तुम्हाला माहिती आहे मालवाहू जहाजावर स्त्रीने आलेलं चालत नाही. समजा एखादी स्त्री चुकून किंवा ठरवून मालवाहू जहाजाच्या सफरीमध्ये सामील झालीच तर मग मात्र गोष्टी तुमच्या आमच्या हातात राहत नाहीत. मग एक वेगळंच द्वंद्व सुरू होतं निसर्गाचं आणि माणसाचं, आणि त्याच माणसाची जी काय अवस्था होईल ती काही सांगता येत नाही. अशाच एका भन्नाट इंटरेस्टिंग कादंबरीबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे. कादंबरीचं नाव आहे एमट आयव मारू. नमस्कार, मी विनम्र बाबल आणि बुकट्यूबर विनम्रच्या पहिल्याच एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. अनंत सामंत यांनी लिहिलेली पहिलीच कादंबरी म्हणजे एमट आयव मारू. 1982-83च्या सुमारास त्यांनी ती लिहायला घेतली. त्याआधी 6 वर्ष ते जहाजावर नोकरी करत होते. एमट आयव मारूची पहिली आवृत्ती 89 मध्ये आली. तिथपासून गेल्या 31 वर्षात या कादंबरीच्या 6हून अधिक आवृत्त्या निघाल्या. 384 पानांची ही कादंबरी मॅजेस्टिक प्रकाशनाने प्रकाशित केली आहे. एमट आयव मारू बद्दल सविस्तर बोलूयाच, पण त्याआधी तिळा दार उघड या सेगमेंटमध्ये नुकत्याच आलेल्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ते कोणतं पुस्तक आहे ते जाणून घेऊया. एमट आयव मारू मला पहिल्यांदा कोणी सुचवली आठवत नाही, पण 2015च्या सुमारास मी ती वाचली आणि त्यानंतर मी इतका भारावून गेलो. आजपर्यंत 5 ते 6 वेळा मी ती कादंबरी वाचली आहे, पण त्याच भारावलेल्या अवस्थेत. त्यानंतर सामंतांची मी इतर पुस्तकं शोधायला सुरुवात केली. त्यांची 70 ते 80% पुस्तकं माझी वाचून झाली आहेत. अनंत सामंत वाचताना तुम्हाला एक वेगळाच अनुभव येतो. म्हणजे तुम्ही भारावून जाता, थक्क होता, एका वेगळ्याच दुनियेची सफर करता. त्यांच्या लेखनशैलीत एक वेगळी जादू आहे. त्यांची काही पुस्तकं आउट ऑफ प्रिंट सुद्धा आहेत, त्याबद्दल आपण बोलूया. पण त्याआधी थोडंसं कादंबरीबद्दल बोलूया. एमट आयव मारू या कादंबरीचं नाव वाचल्यानंतर तुमच्या मनात पहिला प्रश्न येतो की या कादंबरीच्या नावाचा अर्थ तरी काय. तर ह्याच्या मागच्या पानावर त्यांनी व्यवस्थित दिलंय. एमटी म्हणजे मोटर टँकर, याचा अर्थ स्वयंचलित द्रववाहक. मारू म्हणजे जहाज. आयवा मारू या जपानी शब्दांचा अर्थ प्रेम आणि एकरूपता यांच्या भावुक चेतनेचे जहाज. एमट आयव मारूची कहाणी ही आयवा मारू नावाच्या बोटीची, तिच्या सागरी प्रवासाची, त्या प्रवासातील वादळांची आणि सोबत बोटीवरच्या प्रवाशांच्या भावनिक वादळाची सुद्धा आहे. मालवाहू जहाजाला स्त्रीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे मालवाहू जहाजावर दुसऱ्या स्त्रीने आलेलं चालत नाही असा एक समज रूढार्थाने चालत आलेला आहे. सेकंड इंजिनियर दीपक उपाध्याय आणि त्याची पत्नी उज्ज्वला उपाध्याय यांना एकमेकांशिवाय कोणीच नसतं आणि त्यांचं नुकतंच लग्न झालेलं असतं. त्यामुळे कॅप्टन रॉस तिला जहाजावर आणण्याची परवानगी देतो. त्यात उज्ज्वलाला सुद्धा खलाशांच्या जीवनाबद्दल जरा उत्सुकता असते, तिलाही त्यांचं आयुष्य पाहायचं असतं. पण मग मात्र घडतं वेगळंच. या प्रवासातल्या घटना वेगळंच वळण घ्यायला लागतात. खेळीमेळीचं वातावरण संशयात बदलायला लागतं. एरवी खांद्याला खांदे लावून या सागराशी 2 हात करणारे खलाशी पंचमहाभूतांच्या या बेलगाम खेळाने सैरभैर व्हायला लागतात. प्रत्येकाची वागणूक मूळ स्वभावाशी फारकत घ्यायला लागते आणि हे सगळ्यात जास्त उज्ज्वलाच्या बाबतीत घडायला लागतं. जहाजावर घडणाऱ्या प्रत्येक घटनेचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध जोडला जातो तो उज्ज्वला उपाध्यायशी. त्यातच कथानकाचा नायक अनंत सामंत, जहाजावरचा अनुभवी खलाशी, ॲनाचा प्रियकर, कॅप्टन रॉसचा विश्वासू, उज्ज्वलाचा मित्र होतो आणि तिची काळजी घेता घेता तिच्याबद्दल वाटणारी ममता, जिव्हाळा, आपुलकी, शारीरिक वासना यात त्याची एक वेगळीच फरफट व्हायला सुरुवात होते. त्यात भरीसभर म्हणून सागरातील वादळ, मोडकळीस आलेलं एमट आयव मारू तरंगत ठेवण्याचा कॅप्टन रॉसचा आग्रह, यामुळे परिस्थिती अजूनच चिघळत जाते. सवती मत्सरीने पेटून उठलेलं हे जहाज उज्ज्वला उपाध्यायाच्या आडून नक्की कोणते खेळ खेळतंय. नाही म्हणजे हे सगळे तरुण जातील का की यांचे काहीतरी होईल. नाही, हे सगळं जाणून घ्यायला तुम्हाला एमट आयव मारू एकदा वाचायलाच हवी. ज्यांना इंग्रजी वाचायला आवडतं त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. एमट आयव मारूचा इंग्रजीत अनुवाद सुद्धा उपलब्ध आहे. प्रशांत पेटे यांनी तो केलाय. प्रशांत पेटे म्हणजे गाबरीचा पाऊस, वळू या सिनेमांचे निर्माते. प्रशांत पेटे एका शिपिंग कंपनीत ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या लहानपणीचा एक किस्सा सांगतो. त्यांना लहान असताना मास्तराने विचारलं, तुम्ही मोठेपणी काय होणार? तेव्हा ते म्हणाले, मला शिपवर काम करायचंय. तेव्हा मास्तरांनी त्याला एमट आयव मारू वाचायला दिली.
मास्तरांना वाटलं एमट आयव मारू वाचल्यावर त्यांचं मत बदलेल, पण झालं उलटच. त्यांनी शिपवर काम करायचं ठरवलं. शिपवर काम करताना ही कादंबरी थोडी मागे पडली, पण मग त्यांना या कादंबरीची आठवण आली. त्यांनी कादंबरी वाचली, त्याचा इंग्रजीत अनुवाद केला आणि तो पेंग्विनला दिला. पेंग्विनला तो अनुवाद फार आवडला आणि आयवा मारू या नावाने त्यांनी तो प्रकाशित केला. अनंत सामंत यांच्या 11-12 कादंबऱ्या, एक अनुवादित कादंबरी, 5 कथासंग्रह, एक लेख संग्रह आणि एक माहितीपर पुस्तक अशी जवळपास 20च्या आसपास पुस्तकं प्रकाशित आहेत. मी त्यांची बऱ्यापैकी पुस्तकं वाचली आहेत. तुम्हाला त्यांच्या इतर या सगळ्या पुस्तकांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी त्याबद्दल नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेन. अनंत सामंत यांच्या किबूजमधला डॅनी आला होता, लिलियनची बखर या कादंबऱ्या आणि माइंड फ्रॉइड हा कथासंग्रह हे जरा आउट ऑफ प्रिंट आहेत. दुर्मिळ म्हणता येणार नाही, पण तुम्हाला सेकंड हँड मिळू शकतात. माझा पहिलाच एपिसोड तुम्ही संपूर्ण पाहिलात त्यासाठी खूप खूप आभार. आणि माझा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला अनंत सामंत खूप आवडतात, त्यामुळे पहिला एपिसोड मी नक्कीच या पुस्तकापासून करणार हे माझं ठरलं होतं. एपिसोड पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ह्याच्यात काय सुधारणा असायला हव्यात, तुमचे काही सजेशन्स असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या मोस्ट वेलकम आहेत. मी फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आहे. माझं हँडल तुम्हाला दिसत असेल तेव्हा मला नक्की फॉलो करा. पण माझा हा प्रयत्न तुम्हाला खरंच आवडला असेल तर तुम्ही मला जॉईन राहा आणि सोबत आपल्या वाचनवेड्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. हे पुस्तक कुठून विकत घ्यायचं हा जर तुमच्यासमोर प्रश्न असेल तर अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याचे सगळे डिटेल्स देतो, तिकडनं नक्की विकत घ्या. या चॅनलवर मी तुम्हाला एकूणच माझ्या पुस्तक विश्वाबद्दल सांगणार आहे, त्यामुळे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की मला कनेक्टेड राहा आणि सोबत तुमच्या वाचनवेड्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. तेव्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन पुस्तकासह, लेखकासह, गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.